सेवा करत नाही. हे दुर्दैव सांगतो दोघांचं, ऐकणाऱ्याचं आणि करणाऱ्याचं. पुढे चल बाबा. काही वृद्ध महिला यायच्या, अक्षरशः एवढ्याशा पिशवीमध्ये तांदूळ घेऊन यायच्या, तांदूळ घेऊन यायच्या. आणि तो सभा मंडप आहे त्याच्या बाहेर अशी ओळी असायची, तिथे त्या ओळीनं बायका बसायच्या. काही बायका अक्षरशः कापूस घेऊन यायच्या वाती करायला, वाती करायला कापूस घेऊन यायच्या. काही बायका तांदूळ निवडायला आणायच्या. आम्ही बघायचो, अरे अरे कीर्तनासाठी येणारे इतकं वय झालंय, वृद्ध झालेल्या या महिला अजून परमार्थ करण्याची इच्छा नाही, अजून संसारात लक्ष आहे. पुन्हा म्हणायचो कामात कामा भज राम रामा. होत नाही तसं, लक्ष कीर्तनाकडे राहत नाही. तांदूळ निवडण्याकरता ही जागा आहे का? वाती करण्याकरता ही जागा आहे का? एक आजीबाई येत होत्या वाती करण्याकरता. अभिमान तेवढा आजीबाईला. वाती करायला घेऊन कापूस घेऊन यायच्या. एक दिवस त्यांचा नातू त्यांना सोडवायला आला. त्यावेळेला माझं कुठं पांडवांचं चरित्र चालू होतं. त्यांच्या काळात गेला असेल, आजीला घेऊन गेला घरी कीर्तन संपल्यावर. आणि त्याने विचारलं, आजी आज तुवानी कीर्तनात काय सांगितलं? आज तुवानी कीर्तनात काय सांगितलं? खंडिया तसं काही लक्षात नाहीये. काहीतरी पांडव पांडव काहीतरी सांगत होते. पांडव पांडव असं काहीतरी चाललेलं होतं. आजी तू रोज कीर्तनाला जाते, कीर्तनात ते काय सांगतात तुला कळत नाही, जाऊन काय ऐकतोस? हजार केल्या तू वाती, कळलं ना? वाती केल्या हातात बसून वेळ नाही घालवला फुकट. हे कीर्तन फलदायी ठरत नाही. म्हणून कीर्तन ऐकताना एकाग्र चित्ताने, आणि कीर्तन कसं करावं त्याला शास्त्र मर्यादा आहे. ज्याला कीर्तन म्हणतात, नाथ महाराजांनी वर्णन केलंय, असं कीर्तन असावं. कीर्तनामध्ये तरले अवघे जन. शिव हरा हरी तापला, राम नामे शीतल झाला. हा नामाचा अधिकार आहे. म्हणून कीर्तनामध्ये नामस्मरणावर भर पाहिजे. कीर्तन कसं करावं काल विषय मांडला होता मी थोडासा. एकांत चित्त तनु निश्चल मौन वाचा, जे या परी करीती ग्रास कथामृताचा. अशा पद्धतीनं जर कीर्तन श्रवण केलं तरच ते फलदायी ठरणार आहे, त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. नाहीपेक्षा 1.5 तास आम्ही टाइमपास करून आलो, नाही चालत. टाइमपास करून आलो, नाही चालत कीर्तनात.